हाय फ्रेंड्स, मी रुपाली चटपटी स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे। आज मी तुम्हाला एकदम चमचमीत आणि झणझणीत सोप्या पद्धतीने भरलेल्या ढोबळी मिरचीची भाजी दाखवणार आहे। चला तर मग त्यासाठी काय साहित्य घेतले ते पाहूया। इथे मी ढोबळी मिरची घेतली आहे कट करून, लाल तिखट घेतले आहे, हळदी पावडर घेतली आहे, धने पावडर आणि गरम मसाला घेतला आहे, मोहरी आणि जिरे घेतले आहे, चवीपुरते मीठ। इथे मी शेंगदाणे भाजून घेतले आहे, थोडासा लसूण घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे। चला तर मग आता मिरचीसाठी लागणारे वाटण तयार करून घेऊया। इथे मी एक मिक्सरचे भांडे घेतले आहे, त्यामध्ये ही कोथिंबीर घालून घेते, लसूण आणि हे भाजलेले शेंगदाणे हे यामध्ये घालून घेऊया। इथे मी शेंगदाणे, कोथिंबीर आणि लसूण मिक्सरला बारीक वाटून घेतली आहे, त्यामध्ये हा काळा मसाला घालून घेऊया। गरम मसाला आणि धने पावडर आहे एक चमचा, तेही घालून घेतली आहे। हळद आणि चवीपुरते मीठ घालून घेऊया। हे छान मिक्स करून घेऊया। यामध्ये तुम्ही तेलाचाही वापर करू शकता। यामध्ये मी थोडे पाणी घालून घेते आणि हे मिश्रण छान मिक्स करून घेऊया। मिश्रण छान मिक्स होत आहे तोपर्यंत तुम्ही चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि शेजारील बेल आयकॉन ही क्लिक करा। कमेंट मात्र जरूर करत जावा। इथे आपला मिरच्यात भरण्यासाठी मसाला तयार आहे। इथे मी मिरच्या कट करून घेतल्या आहेत, तुम्ही पाहू शकता, आणि यामधील बिया काढून घेतल्या आहेत। आता यामधील पाणी काढून घेते मी। आता आपण हा मसाला या मिरच्यामध्ये भरून घेऊया। असा दाबून भरायचा आहे, म्हणजे मिरची शिजल्यानंतर यामधील मसाला बाहेर निघणार नाही। अशा प्रकारे सर्व मिरच्या मी भरून घेते। इथे मी गॅस चालू करून कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये तेल घालून घेते। तेल जरा जास्तच घालायचे आहे, म्हणजे मिरची छान चमचमीत होईल। तेल गरम होऊ देऊया। आता यामध्ये मी जिरे आणि मोहरी घालून घेते आणि हेही छान तडतडू देऊया। इथे आपला मिरचीमध्ये भरून मसाला शिल्लक राहिला आहे, त्यामध्ये मी थोडे पाणी घालून घेतले आहे। हे मसाला आपण या तेलामध्ये घालून घेऊया। कलरसाठी अर्धा चमचा लाल मिरची पावडर आहे, ही यामध्ये घालून घेते आणि हा मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे। कलर ही छान आला आहे लाल मिरचीमुळे। आता याच्यावरती मी झाकण ठेवून घेते आणि 2 मिनिटे आपण हा मसाला असा शिजवून घेऊया तेल सुटेपर्यंत। 2 मिनिटं झालेले आहेत। आता आपण झाकण उघडून पाहूया। छान तेल सुटले आहे मसाल्याला, तुम्ही पाहू शकता। एकदा मिक्स करून घेते। जास्त वेळ ठेवायचे नाही, शेंगदाण्याची कूट आहे, शेंगदाण्याची कूट कढईला चिटकते। या भरलेल्या मिरच्या आहेत यामध्ये घालून घेते आणि आपल्याला मिरच्याही या मसाल्यामध्ये छान फ्राय करून घ्यायच्या आहेत। आता यावरती झाकण ठेवते आणि या मिरच्या 5 मिनिटं वाफवून घेऊया आपण। 5 मिनिटं झालेले आहेत। आता आपण उघडून पाहूया। छान, हे पहा, मिरचीला मसाला छान कोट झाला आहे। आता यावरती मी थोडे पाणी घालून घेते। आपल्याला ही मिरची शिजवून घ्यायची आहे, थोडेच घालायचे आहे पाणी। मिक्स करून घेऊया एकदा आणि झाकण ठेवून ही मिरची आपण छान शिजवून घेऊया। 6 ते 7 मिनिटं झालेले आहेत। आता आपण मिरची उघडून पाहूया। मस्त सुगंध सुटला आहे आणि तुम्ही पाहू शकता मिरची ही छान शिजली आहे। एकदा मिक्स करून घेते। आता गॅस बंद करून घेते आणि ही मिरची मी सर्विंग डिश मध्ये काढून घेते। अगदी चमचमीत आणि झणझणीत सोप्या पद्धतीने भरलेली ढोबळी मिरची तयार आहे। तुम्ही ही ढोबळी मिरची नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। तुम्ही इथे पाहू शकता ढोबळी मिरचीच्या बाहेर अजिबात मसाला निघाला नाही। ही ढोबळी मिरची तुम्ही ऑफिसला किंवा लहान मुलांना डब्यासाठी तयार करून देऊ शकता, पटकन तयार होते। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा। पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीमध्ये। धन्यवाद।